अत्याचाराच्या घटनेनं मुंब्रा हादरून गेलेला आहे। मुंब्र्यात एका 10 वर्षाच्या मुलीवर तिच्याच इमारतीमध्ये राहणाऱ्या नराधमानं अत्याचार करून तिची हत्या केलेली आहे। तिचा मृतदेह इमारतीच्या डक्टमध्ये टाकून देण्यात आला होता। डक्टमध्ये काहीतरी पडल्याचा आवाज आल्यानं नागरिकांनी खिडकी उघडून पाहिलं तेव्हा तिचा मृतदेह आढळून आलाय। शवविच्छेदनानंतर तिच्यावर अत्याचार झाल्याचं उघडकीस आलंय। या प्रकरणी पोलिसांनी इमारतीच्या 6व्या मजल्यावरील आसिफ अकबर मंसूरी याला ताब्यात घेतलंय। त्यानं अपहरण आणि त्याच्यावर अत्याचार आणि हत्येची कबुली दिली आहे आणि यानंतर नागरिकांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी केलेली आहे। याच्यात अजून कोणी गुन्हेगार असतील, जे साथीदार असतील तर त्यांनाही कुठेही पोलीस सोडणार नाही। पोलीस जबाबदारी पूर्णपणाने पार पाडतील आणि पोलिसांची कारवाई कोणीही थांबवू शकणार नाही।